ह्यांका डॉक्टराची दुःखा कळली, कामगारांची कळली, ऑफिसवाल्यांची कळली, नाही कळली ती आमची हाऊसवाईफवाल्यांची. ह्या लॉकडाऊनमध्ये जास्त हाल झाले ते आमचे, पण म्हणतात ना रोज मरे त्याका कोण रडे. सकाळी उठला तर योग प्रश्न आमच्या समोर उभोच असता. कसलो सांगा, नाश्ता काय करायचा? बरा असले प्रश्न केव्हा तुमका पडले काय? नाही, ते आमकाच पडतो. ता झाला काय मग दुपारी जेवणात काय, मग रात्री काय? बरा ह्या एका प्रश्नाची उत्तरा रोज रोज उत्तरा मात्र याची वेगळी देऊ आम्ही. त्याच्यात काय प्रत्येकाची चवी वेगळी. एका गोड वया, एका तिखट वया, एका चपाती वय, एका ह्या आणि ता. ह्या सगळा करी सर आमच्या मात्र 12 वाजता. वायच असं आराम नाही जेव्हा. त्यात कमी म्हणा तो पाऊस सुरू झालो. पाऊस पडलो आणि बाहेरले कपडे जर भिजत असतील तर या कोण उठान जाऊची नाही काढू. टीव्ही आणि मोबाईल नाही का सोडवतच नाही. वाज उठान जातीत तर पाय झडतीत ना त्यांचे. थंय सुद्धा माकाच मारा व्हाया. आऊस असाना दांडगी करणारी वही तर करीत जग मारीत. ह्यांका आऊस मा कामापुरतीच आठवता नुसती. काल रात्री बाजारात गेलेले मासे वय ना ह्यांका खाऊ. बाजारात तिला काय कपडे धुक टाकूचे लागतात, कोरोनाची काढता ना. ते कपडे माझे अजून वाट बघतात बाथरूमात. रातभर माझ्या कपाळात ते कपडेच दिसा होते. आता सकाळी उठान धुतलाय तेव्हा माझ्या जीवाक शांती लागली. आमका कोण आयता करून घालूचे नाही, आमका आमचाच करू हाय. पण सरकाराक एक विनंती आहे, ह्या सगळा आटापला ना की आमचं कार्य बघा आणि आमकाय पगार देऊची सोय करा. कैर काढूचं म्हटलं तर ह्यांच्या उठाची वाट बघूची लागता. योग निघता तर योग उठता. कपडे धुक जाशी त्यांच्या न्हाक जाऊची वाट बघूची लागता. नाश्ता भाडी घासूची वाट बघ जाशी तर ह्यांच्या नाश्ता करूची जेवची वाट बघूची लागता. हे उठ दम पारिले तुमच्या बरोबर बाबा नाचा काम का घोपान नाही. जुन्या सगळ्या मालिकांचे ना रिपीट दाखवतो आता. होय होय सास आणि भाऊ आलेच. आता तुम्ही आमका हसताल्यात सास भाऊ आले मालिका बघतो म्हणा. हो पण आम्ही मालिका बघतो म्हणा त्या चॅनलवाल्यांची पोटा भरतात. पण तुमका त्याचा कौतुक असा नाही. सगळे मालिका हाली लागले, टिपरे पण येतात. माका ना तेव्हा खूप वाटा त्या टिपऱ्यांसारखं माझं सासरो असायचं. पण केव्हा मागतू तर मिळता काय? असं पण ना ती कार्टून आणि मॅची बघूचे लागतं. हो इतक्या दुःख होता ना आता बघताना मॅची आणि कार्टून. तुमका सांगतं इतक्या दुःख ना त्या शेजारणीन घेतलेली 10,000ची पैठणी बघून पण होणार नाही. तुमका सांगतं आज बरोबर 3 महिने 24 तास आणि 15 सेकंद झाले त्या रिमोटाक हात लावून. दोंपारा वायच कामा आटपून ती रिपीट टेलिकास्ट बघशीत ना तो रिमोट का हातात येत नाही. तो रिमोट साशेच्या हातासून गव्हाच्या हातात, गव्हाच्या हातासून पोराच्या हातात असो फिरत असतं. आणि आम्ही नुसती तोंडा घालून उडी घालून बघतो त्या रिमोटाकडे अशी. आमची खरी दुःख कोणाक कळली ना तर त्या आई कुठे काय करते ते सिरियलवाल्यांक काय. ताई त्या कोरोनाच्या नावात शिरा पडला ती सिरियल बंद झाली. माका सांगा आम्ही बायका तुमका देश चलो कितकी मदत करतो याचो कधी विचार केल्यात काय? नाही, तो तुम्ही विचार करूच्यात नाही. वरती तुम्ही कशी मदत करतात असा विचार तुम्ही तयार. तर ऐका, जेव्हा तुमचे राजकारण्यांचे पार्टी हाडेचे तडे रातोरात बदलतात त्याचो संताप आमच्या घरातच होता. तर म्हणतात ता कोणाचे म्हशी आणि कोणा गुटा बशी ताच. तेव्हा ओ तुमका काय करता, तुम्ही किती उचला ना आपटतात बसा थंयचं गपचूप म्हणा. ह्यो संताप थंयच्या थंय आम्ही बसयतो. नाही तर ह्यो प्रत्येकाच्या घरातलो संतापचा भार पडलो असतो तर तुमच्या देशाचा काय झाला असता विचार करा होता तुमका. शाळेत फोन येलो बाईंचो. ऑनलाईन शिक्षण नवीन झाला ना हे आमका उद्योग पोरा निघतं दोघीतडे. बरं सरकारी शाळा असन पण आम्ही इंग्लिश आहे किती घालतो सांगा. आमचं काय पैसो वरती नाही इलो. हडगीभर डोनेशन दिवची लागतात त्या इंग्लिश शाळांका. हो पण किती घालतो सांगा. फाल्यां तुमका ऑफिसात चालू फाड इंग्लिश बोलणारी लोक गाव होई का नको. आजकाल टॅलेंटपेक्षा इंग्लिश येणं महत्त्वाचं झालेला.
आता लॉकडाऊनमध्ये आळशी होती म्हणा त्यांका 4 घरातली कामं सांगतील ना तरी झील मारूस फोटो टाकतात घरातली कामं करताना सोशल मीडियार. म्हणजे थंयसर पण आम्हीच बदनाम. आमका सवय असा हो कामाची, पण ह्यांची सवय मोडाक नको ना घरात बसा म्हणून त्यांना कामं सांगतो दोन. पण त्याच्यावर शिरा मारल्याने त्या सरकारान जेव्हापासून सांगला ना आत्मनिर्भर बनो तेव्हापासून 2 किलो काने हाडू सांगला ना तरी आमकाच सांगतले आत्मनिर्भर बनो. मग त्या उलटा आमच्यावरच दिला. चला जातोय कामा वाट बघतोय.